15 लाख रुपये खर्चून बनवलेल्या रिंग रोडच्या कामावरील भ्रष्टाचारावर प्रशासनाने चौकशी अंती शिक्कामोर्तब केली आहे. चौकशी कामात कंत्राटदार व नगरपालिकेच्या अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांनी संगनमताने प्रत्यक्ष केलेल्या कामापेक्षा जास्तीच्या कामाचे बिल काढून मोठ्या प्रमाणात शासकीय पैशाचा अपहार केल्याचे सिद्ध होत आहे. दरम्यान या प्रकरणी संबंधित दोषी विरुद्ध फौजदारी कारवाई करण्याची मागणी आझाद हिंद संघटनेचे अॅडव्होकेट सतीशचंद्र रोठे यांनी पत्रकार परिषद घेऊन केली आहे. बुलढाणा शहरातील आयटीआयटी गजानन महाराज मंदिरापर्यंतच्या रिंग रोडचे काम बुलढाणा नगरपालिकेने 2015 मध्ये केले होते. सुमारे 1,15,00,000 रुपये स्वतःच्या कामामध्ये काँक्रीटीकरण 400 मीटर, डांबरीकरण 850 मीटर, डिव्हायडर 1,250 मीटर व 16 मीटरच्या पाईप कामाचा समावेश होता. काम सुरू असताना परिसरातील नागरिकांनी सदर काम निकृष्ट दर्जाचे होत असून चौकशी झाल्याशिवाय देयके अदा करू नये अशी तक्रार केली होती. तथापि नगरपालिकेने या तक्रारीकडे दुर्लक्ष करत कंत्राटदाराला देयके अदा केली. दरम्यान रस्त्याचे काम पूर्ण झाल्यावर केवळ 8 दिवसातच रस्ता खराब झाला. त्यानंतर या रस्त्यावरील भ्रष्टाचाराबाबत आझाद हिंद संघटनेचे अॅडव्होकेट सतीशचंद्र रोठे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार केली. या तक्रारीची चौकशी तत्कालीन जिल्हाधिकारी कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग बुलढाणा यांच्याकडे सोपवली. कार्यकारी अभियंता चंद्रशेखर शिखरे यांनी प्रथम 1 जून 2018 व नंतर 13 ऑगस्ट 2018 आपले चौकशी अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले. या चौकशी अहवालात अनेक गंभीर आरोप नोंदवण्यात आले. डांबरीकरणाच्या कामात 27.10 मीटर म्हणजे 90 फूट लांबीचे जास्तीचे देयक काढण्यात आले. तसेच काँक्रीटीकरणाच्या या कामात 19.20 मीटर म्हणजे 36 फूट, डिव्हायडरच्या कामात 127.90 म्हणजे 418 फूट जास्तीचे बिल काढण्यात आले. तसेच पाईपच्या कामातही 25 फूट पाईपचे जास्तीचे बिल काढण्यात आले. शिवाय गुणवत्तेसाठी साहित्याच्या तब्बल 68 चाचण्या कमी घेतल्या आणि मानकाप्रमाणे 30 सेमी क्रश आढळून आले नाही. या रस्त्यावर चौकशीच्या वेळी तब्बल 35% खड्डे आढळून आले. काम पूर्ण होऊनही रस्त्याचे अंतिम देयक न दिल्याने कंत्राटदाराला दोष दायित्व कालावधीबाबत अवगत करण्यात आले नसल्याचा खपका ठेवण्यात आला आहे. दरम्यान कार्यकारी अभियंत्यांनी दोष सिद्ध केल्यानंतर या दोषाला जबाबदार असलेल्यांची नावे ठरविण्याची जबाबदारी उपविभागीय अधिकारी बुलढाणा यांच्याकडे तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांना सोपवली होती. त्या अनुषंगाने 25 फेब्रुवारी 2020 उपविभागीय अधिकाऱ्यांनी आपला अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना सोपविला. उपविभागीय आयुक्तांनी भ्रष्टाचार प्रकरणी नगरपालिकेचे तांत्रिक अधिकारी निलेश इंगळे, स्थापत्य आरेखक संदीप अहिर तसेच देयके करणारे अधिकारी व कर्मचारी दोषी सिद्ध होत असल्याचे म्हटले आहे. तथापि कार्यरत मुख्याधिकारी यांनीही या प्रकरणी दोषी कंत्राटदाराविरुद्ध कारवाई न करणे, चौकशी कामे स्वयंस्फूर्त अहवाल सादर न करणे, जबाबदारीचे पालन न करणे यासाठी दोषी असल्याचे म्हटले आहे. या प्रकरणी सतत 4 ते 5 वर्षापासून पाठपुरावा करणारे अॅडव्होकेट सतीशचंद्र रोठे यांनी रिंग रोडवर पत्रकार परिषद घेऊन या प्रकरणी दोषी कंत्राटदार अधिकारी व कर्मचाऱ्यांविरुद्ध फौजदारी कारवाई करण्याची मागणी केली असून कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणीही केली आहे. या संदर्भातील निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आल्याचेही म्हटले आहे. आता जिल्हाधिकारी या प्रकरणी काय कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सदर रिंग रोडच्या कामामध्ये डांबरीकरणात, काँक्रीटीकरणात, डिव्हायडरच्या कामात आणि पाईप मुरीच्या कामामध्ये अबोबिलं मोठ्या प्रमाणात काढण्यात आलेली आहे आणि सदर रोडमध्ये भ्रष्टाचार झाल्याचे स्थानिक कार्यकारी अभियंता यांच्या चौकशी अहवालावरून आणि SDO साहेब यांच्या चौकशी अहवालावरून हे सिद्ध झालेलं आहे की संबंधित कंत्राटदार अधिकारी यांचा या भ्रष्टाचारामध्ये सामूहिकरित्या हात असल्याचं सिद्ध होत आहे. हा संगनमतानं केलेला भ्रष्टाचार आहे आणि संबंधितावर फौजदारी कारवाई व्हावी आणि जे प्रसिद्ध कन्स्ट्रक्शननी हे काम केलेलं आहे त्यांना काळ्या यादीत टाकण्यात यावं. या अहवालानुसार डांबरीकरणाच्या कामात 90 फूट जास्त बिल काढण्यात आलेलं आहे. काँक्रीटीकरणाच्या कामामध्ये 63 फूट जास्त बिल काढण्यात आलेलं आहे तर डिव्हायडरच्या कामामध्ये 418 फूट जास्त कामाचे बिल काढण्यात आले आहेत. पाईप मोरीच्या कामामध्ये 25 फूट जास्त कामाचे बिल काढण्यात आले आहेत. तर सदर कामाची गुणवत्ता राखण्यासाठी घ्यावयाच्या ज्या चाचण्या असतात महत्त्वाच्या त्याच्यामध्ये 68 चाचण्या घेतल्या गेलेल्या नाहीत आहे. मानकाप्रमाणे क्रश 30 सेंटीमीटरची असावी लागती, तीसुद्धा याच्यामध्ये घेण्यात आलेली नाही.
30 ते 35 खड्डे या काँक्रीट रस्त्यामध्ये मागच्या अहवालात दिसून आलेले आहेत. 35% खड्डे या अहवालात सिद्ध झालेले आहेत. तर SDO साहेबांनी दिलेल्या अहवालानुसार तत्कालीन कर्मचारी श्री निलेश तेजराव इंगळे, बांधकाम पर्यवेक्षक श्री संजय काशीराम आहिर, आरेखक स्थापत्य हे दोषी असल्याचे निष्कर्ष निघालेले आहेत. तर देयके काढणारे कर्मचारी अधिकारी देखील यामध्ये दोषी असल्याचे सिद्ध होत आहे. त्याचबरोबर तत्कालीन मुख्याधिकारी आणि सध्याचे मुख्याधिकारी हे यामध्ये दोषी असल्याचे SDO साहेबांच्या अहवालात सिद्ध झालेले आहे. या सर्वावर नियमानुसार फौजदारी कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आम्ही आता समोरील आमचा लढा राहणार आहे. जर शासन प्रशासनानं त्वरित या मागणीची दखल न घेतल्यास आम्ही आंदोलनात लढा उभारणार आहोत. त्याचबरोबर न्यायालयीन लढासुद्धा आम्ही यांच्यावर फौजदारी कारवाई होण्यासाठी लढणार आहोत. तत्पूर्वी ज्या पलसिद्ध कन्स्ट्रक्शनला हा ठेका दिलेला होता त्या पलसिद्ध कन्स्ट्रक्शनचे सध्या जिल्ह्यामध्ये 500 कोटीचे कामं सुरू आहेत, त्यामुळे त्याच्याही गुणवत्तेवर प्रश्नार्थक चिन्ह निर्माण झालेले आहे. सदर कन्स्ट्रक्शन कंपनीला काळ्या यादीत टाकावे ही मागणी आम्ही या निमित्ताने करीत आहोत. धन्यवाद.